नमस्कार, कोमल्स रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ जो की रेसिपीचा नसून काहीतरी वेगळा आहे। ते पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला।
तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. थँक्यू.